अरे काय विद्यार्थी कमी जॉईन आहेत. अरे ए वर क्लिक करा, टाइम टेबल मध्ये जॉईन होतील सगळे. मशिरा तसं जॉईन केलंय ना? तसंच केलं. सांगा सगळ्यांना किती वेळा होतो जॉईन व्हायला.
हॅलो सर. अरे फक्त 9 विद्यार्थी जॉईन झालेत, काय प्रॉब्लेम आहे? तर ते म्हणतात जॉईन नाही होते म्हणून. कसे जॉईन होत नाहीयेत? काय माहिती, मेसेजेस आलेत ग्रुपवर सर. पण सगळे मुलं जॉईन व्हायला पाहिजेत ना. लिंक तर तिथे ऑलरेडी आता देऊन होत. लिंक काय करणार आहे आपण? लिंक द्यावी लागेल का? हा दिलीये सेंड केलीये. हा केलीये सेंड मी सर लिंक ग्रुपवरती. लिंक पाठवली आहे ना? हो पाठवलीये. हो. जॉईन का होत नाहीयेत? 15-16 विद्यार्थी जॉईन झाले आणि ऑटो हो ऍडमिट आहे ना, त्याला काही अडचण नाही ना तिथे. हे पहा, सगळ्यांना ऑटो ऍडमिट आपण दिलेलं आहे, त्यामुळे काय तिथे जॉईन न व्हायचं काही कारण नाहीये. ओनली 22. ते दुसऱ्या ग्रुपला पण एची आहेत का काही, का सगळे पहिल्याच ग्रुपला आहेत? बीएससी थर्डचा अजून एक ग्रुप आहे ना, त्याच्यावर आहेत का कोण? ए वाल्यांचा काय प्रॉब्लेम होते जरा बघा. इतका वेळ लागत नाही रे, लेक्चर इतका वेळ आपण थांबू शकतो का? हा हॅलो सर. इंग्लिशच्या लेक्चरची पण लिंक आली आहे, तिथे पण अर्धी स्टुडंट जॉईन नाही इंग्लिशची पाहिजे. आता लेक्चर यायचं काय कारण आहे? सर बघा ना, त्यांनी जॉईन करू नका पाठवलेली ना. आहे कुठल्या ग्रुपला ग्रुपवरती. टाकली आहे? तुमचा इंग्लिशचा ग्रुप जर असेल तर तिथं लिहा, तिथे केमिस्ट्री ऑलरेडी सुरू आहे. त्यांचं पहिलं लेक्चर होतं 10:30 ला. कधी लिंक कशी देतील ते? हा सर, सांगितलं त्यांना बीएससी थर्ड ए त्याच्यावरती आली आहे. बीएससी थर्ड एच्या ग्रुपवरती. नाही पण आपल्या ग्रुपला नाहीत ना ते. ते तुमचा वेगळा ग्रुप असेल इंग्लिशचा. हा सर, पण त्यांनी लिंक सेंड केली आहे ना कुठल्या तिथे. सरांनी टाकली आहे? लवटे सरांनी. वेडे पण आहे. थांबा, मी फोन लावतो त्यांना 1 मिनिट. तर एवढे हा कमी सर त्यांना. एवढ्या कमी ह्याच्यामध्ये लेक्चर होणार नाही, ते दुसऱ्या डिव्हिजनचं असेल. नाही सर, ए डिव्हिजन टाकले त्यांनी, ए डिव्हिजन साठी म्हणून. नाही, मी त्यांना फोन लावतो 1 मिनिट. आता कॉलेजच्या ह्याच्यावरून आपण नेट चालू आहे, त्यामुळे काय अडचण येणार नाही. हॅलो सर. हॅलो.
आता लवटे सरांना मी सांगितलंय की त्यांचं 11:20च्या जुन्या टाइम टेबल प्रमाणे त्यांनी टाकलेलं होतं. आपण आता लेक्चर सुरू करूयात. आणि मला वाटतं आपण लास्ट लेक्चर आपलं जे आहे हे कधी घेतले जरा चेक करा. आठवते का काय झालं लास्ट लेक्चरला? आपण स्पिन स्प्लिटिंग त्या ठिकाणी घेतलेलं होतं. स्पिन स्प्लिटिंग मध्ये इक्वलंट प्रोटॉन असतील तर ते कपल्ड होत नाहीत. दे डू नॉट स्प्लिट अँड दे कॅन गिव्ह ओनली वन इक्वलंट ऑफ प्रोटॉन. त्यामध्ये आपण काही रूल्स पाहत होतो. रूल्स गव्हर्निंग द स्प्लिटिंग ऑफ सिग्नल. ते करत असताना splitting occur only coupling of non-equivalent protons. Splitting occur only between the nuclei with different chemical shift values. So the delta value should be different. Then and then only coupling is occur and splitting is obtained. And this splitting can be determined. A number of peaks can be determined by using n+1 rule. So splitting of proton signal are given by the relation capital N is equal to small n plus 1, where n is the number of neighboring non-equivalent protons. So we have already observed that when n is equal to 0, there is no proton present on the adjacent carbon, then we can obtain singlet, that is 0 plus 1, 1. Then we also observe the splitting pattern of this 1 as singlet. Then when adjacent carbon having 1 proton, so 1 plus 1, 2, doublet. And what is the nature of doublet is? That is calculated by, intensity is calculated by using the formula. Which formula we can use for intensity? R plus 1 raised to, बोला, R plus 1 raised to n. म्हणजे शेजारच्या कार्बनला जर आपण फॉर्म्युला पाहिलेला आहे मागच्या वेळेस, R plus 1 raised to n, पाहिलाय का? Yes or no? अरे हो का नाही? अरे हो का नाही? अरे फॉर्म्युला पाहिलाय का नाही पाहिला? कोण सांगताय? मसिरा? हा मग सांगा ना, मला 3 वेळा का बोलायला होते, मला काही समजत नाहीये. R plus 1 raised to n. n is equal to 1 असेल तर R plus 1. When n is equal to 2, R plus 1 raised to 2. R square plus 2R plus 1. मग तेच विचारतो, मागच्या वेळेस आपण हे पाहिले का नाही पाहिलेलं? फक्त 1 आठवड्यामध्ये एक्झामचा गेलेला आहे. तुमचे काही एक्झामचे फॉर्म भरण्यामध्ये गेले काही दिवस, त्यामुळे मागचे 2 आठवड्यामध्ये आपलं लेक्चर झालेलं नव्हतं, ज्यामध्ये आपण तो फॉर्म्युला पाहिलेला आहे इंटेन्सिटी फाइंड आउट करण्याचा. n इज इक्वल टू 1 असेल, 2 असेल, 3 असेल, आपण सगळे फॉर्म्युले पाहिलेले आहेत आणि त्यानुसार आपण इंटेन्सिटी फाइंड आउट केलेली आहे. बरोबर आहे का? हो सर. हा, मग जर डबलेट असेल म्हणजे n इज इक्वल टू 1 असेल इथे, तर काय येणार आहे?
आपण ह्याचा कोएफिशियंट ऑफ इक्विव्हॅलंट घेतो 1:1, बरोबर आहे. आणि ह्या ठिकाणी कसा घेतलाय, जर n इज इक्वल टू 2 असेल तर r प्लस 1:2 असेल तर r प्लस 1:2 असेल तर काय येणार आहे सांगा, r स्क्वेअर प्लस 2r प्लस 1, बरोबर आहे की नाही. मग ह्याचा इंटेन्सिटी काय आलं 1:2 2:1 म्हणजे r स्क्वेअर आला. टू आर प्लस 1 म्हणजे याचं कोएफिशियंट ऑफ हे काय 1, इथे 2 इथे 1 म्हणजे ट्रिपलेट काय येणार आहे 1:2 2:1. तसं क्वाड्रेट काय पाहिले आपण, when n r plus 1:3 we have obtained r cube plus 3r square plus 3r plus 1, so 1:2 3:2 3:1. क्विंटेट मध्ये काय पाहिलंय 1:2 4:2 6:2 4:1. ह्या पद्धतीने आपण सर्व काय पाहिलेलं आहे इंटेन्सिटी पाहिलेली आहे. ह्यामध्ये आपण एक्झाम्पल पाहिलं होतं इथिल क्लोराइड, ज्यामध्ये दोन सेट ऑफ इक्विव्हॅलंट प्रोटॉन्स आहेत ए आणि बी. ए इज स्प्लिट इनटू द ट्रिपलेट बिकॉज adjacent carbon having two protons, so non two equivalent protons are there, so small n is equal to 2, so capital N is equal to 2 plus 1 3, we have obtained triplet. While the methylene proton, that is B, is split into quartet because adjacent carbon having 3 protons, so small n is equal to 3, capital N is equal to 3 plus 1 is equal to 4 quartet. So we have obtained over here formula directly 1:2 3:2 3:1. हे ऑलरेडी मागच्या वेळेस आपण पाहिलेलं आहे. नाउ वी कॅन सी protons separated by the 4 or more bonds, they do not coupled. म्हणजे जर 4 किंवा 4 पेक्षा जास्त बॉन्ड असतील त्या प्रोटॉन्स मध्ये तर त्या ठिकाणी आपल्याला कपलिंग पाहायला मिळत नाही. त्यानंतर नेक्स्ट रूल आपण पाहतोय, द इंटेन्सिटी ऑफ द मल्टीप्लेट्स आर सिमेट्रिक नियर द मिड पॉइंट ऑफ विच शोज द केमिकल शिफ्ट, and the intensities are given by the coefficient of expansion where n is the adjacent proton. So when n is equal to 1, the peak are 2, intensity is 1:1. When n is equal to 2, the peaks are 3 and intensities are 1:3 1:2 2:1. And when n is equal to 3, that is adjacent carbon having 3 proton, so it can give the splitting is n plus 1, that is 3 plus 1 4, so we can get quartet. And the intensity is found out by using the formula r plus 1:3 r cube plus 3r square plus 3r plus 1, so that is 1:2 3:2 3:1. So here when we can take ethyl acetate example, we have observed that this is CH3CO CH oxygen CH2 CH3, so CH3 is the a field which is near to the TMS, that is near to the 0, which is observed at 1.7 delta, and adjacent carbon having 2 protons, so here we can get the 2 plus 1 triplet is there. While second signal we have obtained at delta value 2, which is of CH3CU group, because carbonyl is obtained near about 2.1 2.4, while the oxygen which is attached to CH2, this is the most downfield, that is around about 3.8 or 9. So here the second signal is for acetyl methyl group. Now this methyl group, on the adjacent carbon atom there is no proton, so adjacent is 0, so 0 we can get singlet, so here we can obtain a singlet. While in the most downfield is the methylene carbon, which is obtained at 3.9, and adjacent carbon having 3 protons, so here we can get quartet. So these two equivalent proton of methylene get quartet. The splitting pattern is 1:2 3:2 3:1. Now, in this case, when we have observed structure, there is no adjacent proton, we can get singlet. Second, two adjacent proton, one adjacent proton is non-equivalent, so we can get doublet. Two are there, we can get triplet. When there are 3, we can get quartet. So in this way, we have obtained corresponding singlet, doublet, triplet, and quartet. So these are the rules that can govern the splitting pattern.
Now, this can be calculated by using the Pascal triangle. This can be calculated by using the Pascal triangle. So the relative intensities of first order multiplicities are given by the equivalence, that is n is equal to 0, that is the number of equivalent protons on adjacent carbon atom, and the intensity is 1. And when n is equal to 1, we can write down here 1, 1. Okay. Now when it is 2, we can take 1, sum of these two, 1 plus 1, 2, and 1 here. Now when n is equal to 3, first we have to write down 1, then sum of first two, 1 plus 2, 3, then sum of second and third, 2 plus 1, 3, and 1 we have to write down as it is. So this is the intensity when n is equal to 3, 1 has 2, 3 has 2, 3 has 2, 1. Similarly for 4, we have observed, first we have write down as a 1, sum of 1 and 2, that is 4, sum of 2 and 3, 6, sum of 3 and 1, 4, and 1 we have write down this way. So in this way, the Pascal triangle is going on continuously. The number of splitting pattern is observed like this. Pascal triangle समजला का? कशी आपण त्या ठिकाणी तो ट्रायंगल तयार केलेला आहे की ज्याच्यामध्ये जर तुम्हाला इंटेन्सिटीचा हा जो फॉर्म्युला आहे R+1⁻n, ही इंटेन्सिटी काढण्याकरताचा जो क्यूब 4/5 चा जो आहे म्हणजे R+1 स्क्वेअर क्यूब R+1⁴ हे जर फॉर्म्युले माहित नसतील इथले, तर पास्कल ट्रायंगलने आपण सर्व इंटेन्सिटीज ह्या फाइंड आउट करू शकतो. ही सगळ्यात सोपी मेथड आहे की ज्याला मॅथ्स नसेल तर तो मुलगा हा या ठिकाणी लक्षात ठेवू शकतो. n इज इक्वल टू 0 असेल तर एक लाईन मिळते, 1 असेल तर इकडे 1, ह्या बाजूला 1, सर्व बाजूला 1 1 1 घेत जायचे सुरुवातीला, नंतरच्या दोघांची बेरीज करायची आणि शेवटच्याची 1 तसंच लिहायचं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येते पहा, इथे 1 आहे, ह्या सर्व बाजूला 1 येतोय, या सर्व बाजूला 1 येतोय, नंतर जे आकडे आहेत मध्ये n इज इक्वल टू 2 घेतलं तर 2 + 1 3 ट्रिपलेट मिळायला पाहिजे. ट्रिपलेटची इंटेन्सिटी काय असणार आहे 1:2 2:1. जर नॉन इक्विव्हॅलेंट प्रोटॉन 3 असतील तर कॅपिटल n इज इक्वल टू स्मॉल n + 1, दॅट इज 3 + 1 4. क्वार्टेट, तर क्वार्टेटला इंटेन्सिटी काय असणार आहे 1:2 3:2 3:1. म्हणजे ह्या ठिकाणी आपण हे लिहित असताना 1 2 + 1 3 2 + 1 3 आणि 1 ह्या पद्धतीने पास्कल ट्रायंगल ड्रॉ केलेला आहे. ह्यामध्ये कोणाला काही शंका आहे का? बोला लवकर. पास्कल ट्रायंगल समजला का? म्हणजे आता पास्कल ट्रायंगल जर समजला असेल, रूल सर्व समजले. रूल्स मध्ये स्प्लिटिंग पॅटर्न करत असताना नॉन इक्विव्हॅलेंट प्रोटॉन पाहिजे, त्यांची केमिकल शिफ्ट व्हॅल्यू डिफरंट पाहिजे. एकाच केमिकल शिफ्ट व्हॅल्यूला आपल्याला स्प्लिटिंग पॅटर्न मिळत नाही. त्याची इंटेन्सिटी आणि कोएफिशियंट ऑफ इंटेन्सिटी कसं फाइंड आउट करायची हे आपण त्या ठिकाणी पाहिलं. जर तुम्हाला हा R+1⁻n हा रेशो जर लक्षात राहिला नाही तर पास्कल ट्रायंगलने तुम्ही सर्व इंटेन्सिटीज फाइंड आउट करू शकता. दॅट इज कॅर्ड आउट बाय युजिंग द पास्कल ट्रायंगल. मला वाटतं त्यानंतर आपण हे एक्झाम्पल पाहिलंय. इथेनॉलचं स्पिन स्प्लिटिंग, हाऊ इट कॅन ऑब्टेन 1:2 2:1 रेशो. बोला येस ऑर नो? नाही सर. ओके, ठीक आहे. कारण तुम्ही एक लेक्चर पाठीमागे होता ऍज कम्पेअर टू बी. आता हे इंटेन्सिटी कशी फाइंड आउट झालेली आहे हे पाहणं गरजेचं आहे. आणि मी ऑनलाईन मध्ये तुम्हाला सर्वांना सांगेल की तुम्ही आता हे लिहित असताना तुमच्या शेजारी वही असणं गरजेचं आहे. म्हणजे काय होईल की तुम्हाला हे स्प्लिटिंग पॅटर्न कसं दाखवलं हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आता आपण काय सांगतोय, ऍडजसेंट कार्बन, इथेनॉलचं एक्झाम्पल घेतलंय आपण या ठिकाणी. CH3CH2OH. CH3CH2OH मध्ये मिथिलीन कार्बन आणि मिथिल कार्बन ह्याला प्रोटॉन आहेत आणि OH ला एक, म्हणजे त्या ठिकाणी 3 इक्विव्हॅलेंट प्रोटॉन्स येतात. ठीक आहे. आता सुरुवातीला आपण त्या ठिकाणी मिथिल प्रोटॉन्सची स्प्लिटिंग पॅटर्न कसा तयार झाला हे ठीक आहे, पास्कल ट्रायंगल आलं तर रिलेशन आलं, परंतु ऍक्च्युअली हाऊ इट कॅन फॉर्म द स्प्लिटिंग पॅटर्न, हाऊ द इंटरॅक्शन इज कॅर्ड आउट with adjacent carbon. So here there are
when we can find out the splitting pattern for methyl proton, this is represented by red, we have to observe how many protons are present on the adjacent carbon atom. आता शेजारच्या कार्बन ॲटमला किती प्रोटॉन आहेत? मिथिल प्रोटॉनच्या शेजारच्या कार्बनला किती प्रोटॉन आहेत? दोन. मग दोन असतील तर त्याचा स्पिन कसा असणार आहे? आपल्याला माहिती आहे हा मॉलिक्यूल कुठे ठेवलाय आपण? ह्याचे जे काही न्यूक्लियस आहेत ते त्या सॅम्पल ट्यूब मध्ये आपण ठेवलेले आहेत आणि मॅग्नेटिक फील्ड त्याला काय केली आपण अप्लाय केलेली आहे. सो द टू प्रोटॉन स्पिन they are either parallel when they absorb energy from the magnetic field, it go to the excited state, so it can form, both are in opposite direction with the H0. Initially both are in the same direction of H0, so they are having lowest energy, they are observed at ground state. When they are opposite to the H0, they are in the excited state. म्हणजे या ठिकाणी दोन्ही एकाच डायरेक्शन आहेत, दे आर पॅरलल टू वन अनदर. इन सेकंड पॉसिबिलिटी, फर्स्ट इज पॅरलल, सेकंड इज अँटी पॅरलल, और सेकंड इज पॅरलल, फर्स्ट इज अँटी पॅरलल, and their spin is zero because one is nullified, the effect of one is nullified by the other. Here plus one up, plus one up, plus one. Here plus one up, minus one up, zero. Plus one up, minus one up. This is plus one up because they are in the direction. This is minus one up. So plus one up, minus one up, zero. And that's why the total spin is zero. In this case, minus one up, minus one up, minus one. Okay. Now, here there are one set of protons. They are in same direction. There are two set of proton. One is parallel, other is anti-parallel. Second is parallel, first is anti-parallel. So there are two type of orientations are there. In this case, both are in anti-parallel, so there is one set. So if you see the number of sets which are present here, this is 1, this is 1, 2. So we have represented over here 2, right? Here 1, so we are represented as a 1. So for methyl proton, we have obtained triplet as 1s2, 2s2, 1. 1s2, 2s2, 1. Okay. समजलं का? मिथिल प्रोटॉनला ट्रिपलेट कशी मिळाली? कारण शेजारच्या कार्बनला दोन प्रोटॉन आहेत, ते दोन प्रोटॉन एक तर पॅरलल डायरेक्शन येतात लोएस्ट स्पिन अरेंजमेंट मध्ये, त्यातला एक पॅरलल असेल, एक अँटी पॅरलल असेल, पहिला अँटी पॅरलल असेल, दुसरा पॅरलल असेल, म्हणजे दोन पॉसिबिलिटी ओरिएंटेशन येतात, आणि थर्ड ह्याला दोन्ही अपोजिट येतात, म्हणून 1s2 2s2 1. हे झालं मिथिलीन प्रोटॉनचं. आता आपल्याला पुढच्या प्रोटॉनचं पाहायचंय, म्हणून याचा रेशो आला 1s2 2s2 1. समजलं का? Yes or no? हो सर. ठीक आहे. Now you can see the second proton, that is methylene proton. आता ह्या मिथिलीन प्रोटॉन जो आहे तो रेड केलेला, ह्याचा आपल्याला काय पाहिजे? स्प्लिटिंग पॅटर्न. आता आपल्याला माहिती त्याच्या शेजारच्या कार्बनला किती प्रोटॉन आहेत? नॉन इक्विव्हॅलंट. Splitting of the signal from the methylene group proton in ethanol is depend upon the adjacent carbon having non-equivalent proton, which is methyl group having 3 proton, so it can use 3 plus 1 quartet. So how quartet is obtained? In this case, there are 3 protons are there. All the spin of 3 protons are in same direction. They are parallel to the H0. They can represent it like this. They are arrow in the direction of H0. This is the unperturbable signal H0. Here it is in the direction of H0. So all 3 signals are in a same direction. Okay. So that's having 1/2 plus 1/2 plus 1/2. So it is 3/2. Now, in this case, when plus 2 are parallel, third is anti-parallel, plus 1/2 minus 1/2 plus 1. So plus 1/2 plus 1/2 minus 1/2. So plus minus and plus is nullify this effect. Plus 1/2 is there. Here also plus 1/2. This is plus 1/2 minus 1/2 is there. So this is also neglected. So only plus 1/2 is there. Now in the second case we have observed plus 1/2 plus 1/2, that is 1.
and this half is going, so plus 1 half. So here we can get in this way. Okay. Here similarly we have obtained first two are parallel, second is anti-parallel. First and third is parallel, second is anti-parallel. Second and third is parallel, first is anti-parallel. So there are three possibilities are there. And when it go to the excited state, we have observed those who are in parallel, they are going to anti-parallel, or they are in opposite direction. And third is parallel. This is anti-parallel, parallel, anti-parallel, which is exactly opposite to the second one. Third one is, first is anti-parallel, now which is parallel one, and second and third which is parallel or which are parallel, they are now in anti-parallel. So in this way, there are three orientations are there. And in the topmost, we have obtained all three are in the opposite direction. So in this way, we have obtained the orientation. So minus 1 half, minus 1 half, minus 1 half, that is minus 3 by 2. Here is minus 1 half, plus 1 half, plus 3 by 2. So ratio is 1:2, 3:2, 3:1. So in this way, we have obtained the quartet in the ratio 1:2, 3:2, 3:1. Now the question is arises, in the ethanol, the third set of non-equivalent proton is for oxygen. Right. Now, for this, why the splitting pattern is not obtained? Here we can obtain a broad singlet. We cannot obtain triplet because adjacent carbon atom of this oxygen having two non-equivalent proton. But generally, such kind of splitting for OH and NH is not observed because they can form hydrogen bond with solvent. Because in solvent there is traces of proton is there, so they can easily form the hydrogen bond, and that's why they are not gives any kind of splitting. So even though our expectation is that the adjacent carbon atom of the hydroxyl group having CH2 two protons, so we are expected that oxygen proton get split into the triplet, but it is not occur because they are form hydrogen bond with the solvent, and that's why we obtain a broad singlet for hydroxyl group proton or NH2 proton. Be remember. आता बरेच जणांच्या असं लक्षात येईल की ह्या कार्बनच्या शेजारच्या कार्बनला 2 प्रोटॉन आहे म्हणून ह्याला ट्रिपलेट मिळाली, ह्या कार्बनच्या शेजारी 3 प्रोटॉन आहेत म्हणून ह्याला क्वार्टेट मिळाली, परंतु हा काउंट केला नाही असं कोणीही मला शंका आता विचारलेली नाही. विचारली का? कारण ऑक्सिजनचे जे प्रोटॉन आहे ते सॉल्व्हंट बरोबर त्या ठिकाणी बॉन्ड फॉर्म करतात, दे कॅनॉट अंडरगो स्प्लिटिंग. ठीक आहे. नाउ देयर आर सो मेनी एक्झाम्पल्स आर देयर how they can be observed splitting pattern, that is non-equivalent proton. 1,1,2 tribromoethane, 1 there are 2 bromine, 2 at carbon number 2 there is 1 bromine, so 1,1,2 tribromoethane is there. Now in this case we have observed there are two kind of non-equivalent protons are there, that is HA and HB. Now in this case, which is the most downfield, HA or HB? HB is attached to only one bromine, HA is attached to 2 bromine, and that's why HA is most downfield and HB is little bit upfield at 4.1 delta. Now in this case, this HB of 2 proton, it can use doublet because adjacent carbon having only 1 proton, while HA, which is occur at 5.7 delta, it can form triplet because adjacent carbon having 2 proton, which is non-equivalent, so 2 plus 1 triplet. So in this way we have observed the triplet. So this doublet is in the form of reinforce, and second is for opposite direction. So that we have observed in this case how doublet is obtained, how triplet is obtained. Okay, like that we have observed such kind of doublet signal because there is only one. So one spin is in the direction of H0 and other is in the direction of in the opposite direction of H0, and that's why we have obtained at the ground state plus 1 half and higher state minus 1 half. So it can give the orientation 1:1. So they can observe ratio 1:1. Now similarly in this case it can form triplet. HA form triplet because adjacent carbon having 2 proton, so it can use 1:2, 3:2,
1:2:1. म्हणजे आपण या ठिकाणी जे पाहिलं एक्झाम्पल मध्ये 1:2:1. सेम वी कॅन ऑब्झर्व ओव्हर हिअर because there are two adjacent proton which are non-equivalent. समजतंय का? Yes or no? येस सर. Yes, sir. हा, म्हणजे स्प्लिटिंग पॅटर्न तुम्हाला समजलाय. आता आपण या ठिकाणी वेगवेगळे एक्झाम्पल घेऊ शकतो, कुठलेही, म्हणजे खूप एक्झाम्पल आहेत तिथे. आयसोप्रोपिल मिथिल कीटोन. आता आयसोप्रोपिल मिथिल कीटोन मध्ये किती टाईपचे प्रोटॉन आले? 1, 2 आणि 3. मग ह्या ठिकाणी CH3 हा सगळ्यात अपफिल्ड आहे, कारण तो काय TMSच्या जवळ आहे, बरोबर आहे. मिथाइल अल्केन आहे. त्या शेजारचा कार्बन जो आहे तो आपल्याला स्प्लिटिंग पॅटर्न देतोय, तो सर्वात डाऊनफिल्ड येतो. आणि हा मिथाइल जो आहे तो त्या दोघांच्या मध्ये. आता मिथाइल काय आहेत? 6 प्रोटॉन आहेत, दे आर इक्विव्हॅलंट आहेत. मग त्यामुळे ह्यांचा सिग्नल आपल्याला एकच मिळेल, कारण ह्याचं शेजारचं एन्व्हायरमेंट सारखं आहे आणि शेजारच्या कार्बनला एकच प्रोटॉन आहे. म्हणजे हे जे काही CH3 ग्रुप आहेत हे काय देतील आपल्याला? 1+1 2 डबलेट. म्हणजे 1.1 डेल्टाला आपल्याला काय मिळाली? इथे डबलेट मिळाली. आता हा जो ऍस्टिलचा मिथाइल ग्रुप आहे, मिथिल ग्रुप, ह्याच्या शेजारच्या कार्बनला कुठेच प्रोटॉन नाहीये, म्हणजे आपल्याला इथे काय मिळेल? N=0. म्हणजे आपल्याला काय मिळेल? सिंगलेट. म्हणून आपल्याला इथे काय मिळाली? 2.1 ला सिंगल लाईन मिळाली. त्याचा आपण झूम केलेला नाही किंवा तो एनलार्ज केला नाही. हे डबलेट कसं दिसतं इथे आपण या बॉक्समध्ये एनलार्ज केलेलं आहे. आता त्या शेजारचा पहा CH. आता याच्या शेजारच्या CH ला किती प्रोटॉन आहेत? म्हणजे B ला 6. किती आहेत? का 6? 3 + 3 6. म्हणजे ह्याची स्प्लिटिंग पॅटर्न काय मिळेल? 6 + 1 7 सेप्टेट. 1 2 3 4 5 6 आणि 7 दिसतात का? 7 पीक इथे आपल्याला खूप बारीक दिसत आहे. ते झूम केला पण इथे आणि ते इलॅबोरेट केलं तर आपल्याला किती सिग्नल मिळाले? मोजा. हा छोटा 1 2 3 4 5 6 आणि 7 ही सेप्टेट मिळाली. आणि आपण त्या दिवशी पाहिलं इंटिग्रेशन, ही जी लाईन दिसते ह्याच्यावरून आपल्याला नंबर ऑफ प्रोटॉन काढता येतं. काय काढता येतात? नंबर ऑफ प्रोटॉन. इथे किती? एकच आहे. इथे किती आले? 3 आले. आणि इथे किती आले? 6 आले. हा रेशो जो आहे हा काउंट करायचा असतो. ठीक आहे. ह्या पद्धतीने आपल्याला इंटिग्रेशन सुद्धा फाइंड आउट करता येतं. एरिया अंडर द कर्व दिसते का ही लाईन ब्लू कलरची सर्वांना? येस ऑर नो? Yes, sir. हा. आता ह्यानंतर सगळ्यांनी स्प्लिटिंग पाहिलेलं आहे, नंबर ऑफ सिग्नल पाहिले, इंटिग्रेशन पाहिलेलं आहे. नाउ वी कॅन सी द टाइप्स ऑफ कपलिंग. किती टाइपचं कपलिंग आहे? देर आर 3 टाइप ऑफ कपलिंग्स आर देअर. जर नॉन इक्विव्हॅलंट कपलिंग कधी होतं? जेव्हा नॉन इक्विव्हॅलंट प्रोटॉन असतात तेव्हा. म्हणजे स्प्लिटिंग कधी मिळतं? जेव्हा नॉन इक्विव्हॅलंट प्रोटॉन असतात तेव्हा. मग हे कपलिंग जे आहे, देर आर 3 काइंड ऑफ कपलिंग इज देअर. जेमिनल कपलिंग, व्हिसिनल कपलिंग अँड लॉंग रेंज कपलिंग. जेमिनल कपलिंग म्हणजे काय? की कपलिंग बिटवीन द न्यूक्लिआय ऑन द सेम कार्बन. म्हणजे सेम कार्बनला 2 प्रोटॉन आहेत, but they are not equivalent, they are non-equivalent. It gives the geminal coupling. So it is called two bond coupling because this carbon atom having 2 proton and they having, this is 1 bond and this is 2 bond, so it is 2 bonded coupling. And this geminal coupling is occur when 2 non-equivalent protons are attached to the same carbon. म्हणजे हा 1 आणि हा 3 हे दोन काय सारखे नाहीत. Then they are geminal coupling. म्हणजे तुम्ही एकाच बेंचवर बसलेला आहात, but they are non-equivalent. It is called geminal coupling. ठीक आहे. आणि त्यांचं डिस्टन्स किती आहे? हा एक बॉन्ड जो कार्बनला अटॅच आहे आणि हा दुसरा बॉन्ड कार्बनला अटॅच आहे, म्हणून ह्याला आपण काय म्हणलं? 2 बॉन्ड कपलिंग. Now such kind of coupling is occur in cyclohexane. सायक्लोहेक्सेन मध्ये आपल्याला त्या टाईपचं कपलिंग मिळतं, कारण एक प्रोटॉन जो असतो तो ऍक्सियल असतो, दुसरा इक्विटोरियल असतो. त्याचं नेचर वेगळं येतं आणि त्यामुळे आपल्याला काय मिळतं? त्या ठिकाणी जेमिनल कपलिंग मिळतं. म्हणजे 2 वेगवेगळे ग्रुप आहेत. इथे एखादा ग्रुप शेजारी वेगळा आहे,
इकडे वेगळा ग्रुप असेल आणि दे आर क्लोज विसिनिटी टू द ऍडजस्टंट कार्बन ऍटम प्रोटॉन, देन दे कॅन ऑकर डिफरंट नेचर. म्हणजे दोन वेगवेगळे ग्रुप दोन बाजूला असतील तर त्यांचं नेचर जे आहे, त्याचं एन्व्हायरमेंट जे आहे ते वेगळं येतं, जरी ते एकाच कार्बन ऍटमला अटॅच असतील तर. ज्याला काय म्हणायचंय, जेमिनल कपलिंग. विसिनल कपलिंगला काय होत आहे, 1,4 coupling. Coupling between the nuclei on adjacent carbon atom. Coupling between the nuclei on adjacent carbon atom, it is called 3 bond coupling. म्हणजे शेजारच्या कार्बनवर असलेले नॉन इक्वलंट प्रोटॉन, दॅट इज व्हिसिनल कपलिंग. त्यांना काय म्हणायचं, व्हिसिनल कपलिंग. त्यालाच काय म्हणतो आपण, 1,4 कपलिंग. कारण पहिला कार्बन ऍटम जर एक पोझिशन आपण धरलं तर तो अटॅच असलेला कार्बन 2, त्याच्या शेजारचा कार्बन 3 आणि त्याला अटॅच असलेला प्रोटॉन 4, म्हणून ह्याला काय म्हणतो 1,4 कपलिंग. आणि ह्यामध्ये किती बॉन्ड आले, हा 1, हा 2 आणि 3, म्हणून ह्याला म्हणायचं 3 बॉन्ड कपलिंग. 1,4 कपलिंग इट इज 3 बॉन्ड कपलिंग. आणि 1,2 कपलिंग काय आहे, 2 बॉन्ड कपलिंग, 1, 2. आणि पोझिशन काय, 1 मध्ये एक कार्बन आला 2 आणि तिसरा. सो 1,3 coupling is geminal coupling, which is called 2 bond coupling, and vicinal coupling is called 1,4 coupling because both protons are at 1 and 4 position, and they are separated by 3 bonds. They are separated by 3 bonds, so it is called 1,4 coupling or 3 bond coupling. समजलं? त्यामध्ये कोणाला काही शंका आहे का, जेमिनल कपलिंग म्हणजे काय आणि व्हिसिनल कपलिंग म्हणजे काय? No, sir. Third is long range coupling. Long range coupling is nothing but the coupling between the nuclei separated by more than 3 carbon atom. आता इथे किती होते, पहिल्या ह्याच्यामध्ये 1 कार्बन ऍटम, सेकंड मध्ये 2 कार्बन ऍटम, आता ह्याच्यामध्ये किती आहेत, 3 कार्बन ऍटम. सो इट इज कॉल्ड 1,5 coupling or 1,6 coupling. पहिला प्रोटॉन 1, 2, 3, 4, 5. So generally 1,5 coupling we can occur here. हे पहा, 1, 2, 3, 4, 5. So it is called long range coupling. ह्यांच्यामध्ये कपलिंग होतं परंतु त्यांचं अंतर जास्त आहे. And the distance between this splitting pattern is determined by using the coupling constant J. Coupling चे टाइप कळाले का, जेमिनल कपलिंग, व्हिसिनल कपलिंग, लॉंग रेंज कपलिंग. बोला, अरे हो का नाही? No, sir. Okay. Now, once we can see the different types of coupling, now we can see the coupling constant J. Coupling constant J, that is the distance between the peak in a splitting pattern. आता हे काही एक्झाम्पल आपण स्प्लिटिंग चे पाहिलेले आहेत की ज्याच्यामध्ये खूप कॉम्प्लेक्स स्प्लिटिंग असेल तर कसं होतं ऍक्च्युली, जसं आपण 1:1, 1:2, हे बा स्पिन स्प्लिटिंग पाहिलं 1:1, या ठिकाणी 1:2, 2:1, and the distance between these two peak is called coupling constant. आता डेफिनेशन काय पाहिजे आपण कपलिंग कॉन्स्टंटची, ह्या ज्या दोन पीक आहेत 1:2, 2:1 किंवा 1:2, 3:2, 3:1, ह्या दोन पीक मधलं डिस्टन्स म्हणजे कपलिंग कॉन्स्टंट. कपलिंग कॉन्स्टंट म्हणजे काय, ह्या दोन सिग्नल मधल्या जो पॅटर्न आहे 1:1 असेल, 1:2, 2:1 असेल, 1:2, 3:2, 3:1 असेल, ह्या सर्व सिग्नल मधल्या पीक मधलं जे डिस्टन्स असतं, अंतर असतं, त्याला काय म्हटलं जातं, कपलिंग कॉन्स्टंट जे. दे आर ऑलवेज एक्सप्रेस इन हर्ट्ज and they are independent of operating frequency.
They are independent on operating frequency. So they are not depend upon the H0, but they are depend upon the corresponding applied magnetic field, and that's why they can be find out in terms of Hz. Okay. तुम्हाला एक सांगा की आता ह्यानंतर लेक्चर कोणाचं आहे? ए डिव्हिजनला कोणाचं लेक्चर आहे आता? साऊंड मॅडमचं आहे का? अरे बोला लवकर. ठीक आहे. स्पिन हा कॉन्स्टंट सर, म्हणजे काय? हा, सावंत मॅमचं. साऊंड मॅडमचं आहे का? सर, बोला. डाऊट आहे. हा, एक डाऊट आहे. बोला की. मग तुम्हाला विचारण्याकरताच आहे ना, बोला की. टाइप्स ऑफ कपलिंगचा आपण ह्याच्यामध्ये बघितलं ना, लॉंग रेंज कपलिंग. हा, तर त्याच्यामध्ये 16 काय 15 होतं ना तिथं. हो, तिथं 1516. 16. हा मॅडम, तुम्ही हे घेणार आहे का लेक्चर? अरे बाप, असं झालंय का? हा हा. नाही, आता ते मला मॅडमला विचारायला पाहिजे, कारण त्या बी वर आहेत. हा, त्यांचा फोन आला मला. माझं तेव्हा MSc चं लेक्चर चालू होतं 10 वाजता. तिथे कोण नव्हतं. 10 ते 11 मी ते घेतलं. मग घरी इथे आलो. नाही नाही, काळजी घ्या, काळजी घ्या. नंतर टेस्ट करून. अरे बाप, नाही नाही, नको. हे करू नका. नाही नाही, आवाज नको. ते एवढं जावंच असतो तसं. नाही नाही, असं राहतो ते. तसं वाटलं तर म्हणजे हे व्हायला पाहिजे. कारण ताप आहे म्हणलं तर आधी ते कव्हर करून काय. नाही नाही, कसं आहे. चालेल चालेल. घेतो मी. नसलं कोण माझं झालं नाही. काय झालं ते, जरा विचारून घेऊ की कोण कंटिन्यू लेक्चर तिकडे करतंय का, बीच वगैरे. त्यानुसार मग आपण आपलं लेक्चर इथे कंटिन्यू करून घेऊया.
म्हणजे मग मॅडमला आपल्याला तसं सांगता येईल. 1-2 मिनिटं मी फक्त फोन करून कन्फर्म करतो. हा, तर तू जे म्हणाली 1615 कोणताही लॉंग रेंज येतं, त्याचा अंतर जास्त असल्यामुळे ते कपलिंग जास्त ते वीक असतं, एक लक्षात घ्या. ठीक आहे. हा मॅडम, तुम्ही लेक्चर कंटिन्यू केलं पुढं. ठीक आहे. आपण आता कंटिन्यू त्या ठिकाणी कपलिंग कॉन्स्टंट घेऊ, म्हणजे पुढे आपल्याला प्रॉब्लेम न जाता येईल. नाही नाही, माझं पण आवाज आहे. तुम्हाला तिकडे जागा आहे. स्टाफ रूमला मग असे सगळेच बसले होते म्हणून मी इथं आलो. ठीक आहे. मग अशी मिश्राने जी शंका विचारली, मला सावंत महानव मॅडमचा फोन आला, त्यांची तब्येत ठीक नाही. सावंत मॅडमची तब्येत ठीक नाही, घसा हे होत. हे पहा, आता ते मशिराजी म्हणत होती जेमिनल कपलिंग, वेसिनल कपलिंग आणि लॉंग रेंज कपलिंग, ह्यामध्ये अजून कोणाला काही शंका आहे का? लॉंग रेंज कपलिंग 1516 येतं. आता इथं आपण एक्झाम्पल 15 दिलंय, ह्याच्या पुढे एक कार्बन असेल तर त्या शेजारचा प्रोटॉन म्हणजे 16 झाला. आलं का लक्षात? परंतु हॅलो, हा, बॉन्ड कपलिंग झाले ना इथं, पण तिथं बॉन्ड्स 5 आहेत ना त्याच्यामध्ये. नाही, एका एक्झाम्पल साठी म्हणून आपण 5 दिलंय. मग ते द्या ना त्यांना. आलं लक्षात? तिथे एक एक्झाम्पल पण 15
मग झाला का क्लिअर डाऊट? हा सर, ते एक्झाम्पल साठी घेतलं. हा 1516 म्हणजे जे लॉंग रेंज असतात त्यांना म्हणतो, आणि त्यांचं कपलिंग हे वीक असतं. त्याची व्हॅल्यू कशी काढायची असते किंवा ती व्हॅल्यू दिलेली असते. तर हे जनरली कॅल्क्युलेशन जे असतं हे आपलं जे इन्स्ट्रुमेंट आहे ते किती हर्ट्स आहे तुम्हाला माहिती आहे. कपलिंग कॉन्स्टंट आपण केमिकल शिफ्ट व्हॅल्यू काढत असताना फॉर्म्युला वापरला बघा, न्यू इज इक्वल टू डेल्टा म्यू अपॉन व्हॅल्यू ऑफ इन्स्ट्रुमेंट, बरोबर आहे, मेगा हर्ट्स. आणि म्हणून त्याचं युनिट जे आहे ते हर्ट्स आणि मेगा हर्ट्स करत असताना आपण पीपीएम मध्ये कपलिंग कॉन्स्टंट काढले. तर तो जो फॉर्म्युला वापरलेला आहे केमिकल शिफ्टचा, तो फॉर्म्युला आपण इथे वापरून ह्यांच्या केमिकल शिफ्ट व्हॅल्यू फाइंड आउट करतो. आणि ते करत असताना जर तुम्हाला डेल्टा व्हॅल्यू माहिती असेल, केमिकल शिफ्ट व्हॅल्यू माहिती असेल, तर तो जो स्प्लिटिंग पॅटर्नची जी काही हर्ज आहे ती हर्ज आपण फाइंड आउट करू शकतो. तर आता तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा, टाइप्स ऑफ कपलिंग मध्ये जेमिनल कपलिंग जे एकाच कार्बनवर दोन वेगवेगळे टाइपचे आई एम प्रोटॉन. नॉट अंडरस्टैंडिंग. हा बोला सर, मुझे समझ में नहीं आया, एक बार फिर से बोल सकते हैं क्या? Okay, Nisar. Just see, when there are two non-equivalent protons which are present on the same carbon atom, they are having a different environment. Then such kind of protons or such kind of coupling is called geminal coupling. So the environment, suppose we can take the example of cyclohexane. In cyclohexane carbon, there are two protons are there. One is axial proton, other is equatorial proton. So the nature of this axial proton is different one as compared to nature of this equivalent proton, because it having different nature. And here also different nature, and that's why they are, even though they are present on the same carbon atom, they having different coupling. So up till now we have observed a very simple pattern, that adjacent carbon atom having non-equivalent proton, then it can give doublet, triplet, quartet. Now the geminal coupling is nothing but on the same carbon atom if the different environment is there. Suppose you are sitting on the same bench or same seat, but on adjacent you having a different person, and your partner which is attached or sitting on the same bench having other partner different which is on the adjacent to him. So the environment of your side and his side is different. Then it is called geminal coupling. Okay. So that is nothing but when the carbon having two protons which are on the same carbon atom, but their environment is different, then it is called geminal coupling. Otherwise, when their environment is same, they are equivalent. So in this case, we have obtained a complex splitting pattern. We cannot obtain a very simple splitting like singlet, doublet, triplet, quartet. At that time, we have observed doublet of doublet. Instead of triplet, we have observed here doublet of doublet because the environment is different. Okay, so the types of coupling or coupling constant are of three types: geminal coupling, vicinal coupling, long range coupling. Geminal coupling is nothing but the coupling between the nuclei on the same carbon atom. They are having a different environment. So it is possible only when the two equivalent protons are attached to the same carbon atom. Okay, so here they are at which position? 1, 2, and 3. So it is called 1-3 coupling. And they are separated by how many bonds? 2. So it is called 2 bond coupling. Similarly, vicinal coupling, they are nothing but the coupling between the nuclei on the adjacent carbon atom. And if you see its position, this is carbon proton number 1, carbon number 2, carbon number 3, and proton number 4. So they are 1-4 coupling. So they are at 1 and 4 position with respect to one another. So it is called vicinal coupling. Now they are separated by how many bonds? 1, 2, and 3. So it is called 3 bond coupling. And long range coupling is nothing but the coupling between the nuclei which are separated by more than 3 carbon atoms. 1, 2, and 3. So 1, 2, 3, 4, and 5. So it is 1, 5. And if it is attached, this proton is attached to this carbon atom, it is more than 1, 5. Okay. So it is 1, 2, 3, 4, 5, and 6.
So this is 1.6. So in this way, 1.5, 1.6, no doubt they are very long, where they are very away from each other. So its coupling constant is also very small. Okay. Now, on that basis, we have to explain the splitting pattern. So did you understand, Nisar? Yes, sir. Thank you. Okay. So the coupling constant is nothing but, what is meant by now? Next term is coupling constant. What is the coupling constant? The distance between the peak. The distance between the peak is determined by coupling constant, which is represented by capital J, and it is expressed in hertz. J is independent on operating frequency. So the multiplicity are symmetric about midpoint is 4. So here this distance is measured, and that is called it as coupling constant. So distance between the two peak, if it is doublet, 1:1. Suppose we can take here example, very simple. This is the splitting of HA and HB, 1, 2, 3, 4. Which kind of coupling is this? Vicinal coupling, right? And now this vicinal coupling is measure the distance between these two is JAB. That capital J is the coupling constant. It is measured in terms of hertz. Now in this case, suppose we can take the second example in which there are two non-equivalent protons are there. So we can obtain triplet 1:2, 2:1 that we have observed. And in this case, the distance between these first and second peak is JAB. This distance is also JAB. Now this is pattern is 1:2, 2:1. So it is same. So this value is generally we can observe the same value. Because its environment is same. HA is attached to two non-equivalent HB. So it is obtained 1:2, 2:1. Right? Now, when it is attached to three non-equivalent protons, we can get quartet 1:2, 3:2, 3:1, and this value is also same. But suppose adjacent carbon of this HA on either side also having a carbon which having the proton, then we can get the complex pattern. We can get the complex pattern. Okay. Now, if you observe this HB, how many signals we can expect it here? On the adjacent carbon, there are two carbons are there. This is 1 and this is 2. This having two protons, HA type. This having two protons, HB type, HC type. So that is nothing but here we have observed 4 plus 1. 4 plus 1. That is quintet we are observed. If their environment of HC and HB are equivalent, then and then only the value of JAB and JBC are same. Then we can observe this simple pattern called quintet. 4 plus 1. हे दोन आणि हे दोन किती झाले? 4. 4 अधिक 1 5. म्हणजे आपल्याला ही क्विंटेट मिळू शकते जर सिंपल पॅटर्न असेल तर. परंतु ह्याचं एन्व्हायरमेंट वेगळं आहे, ह्याचं एन्व्हायरमेंट वेगळं आहे. वी कॅन ऑब्झर्व अ triplet of triplet of triplet. म्हणजे it can gives a complex pattern. It can gives a complex pattern. म्हणजे ह्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ह्याची डबलेट, ह्याची डबलेट ही ट्री डायग्राम आहे ज्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतो. ट्रिपलेट ऑफ ट्रिपलेट, हे दोनचं ट्रिपलेट, ह्या दोनची ट्रिपलेट. सो दॅट कॅन बी ऑब्झर्व. बट ॲट द TY level there is no such kind of complicated problem, but you must know that such kind of splitting is observed. Right now we can observe the distance J value. It is measured in terms of hertz. So the distance between the peak in the splitting of the signal is nothing but coupling constant J. It is expressed in terms of hertz. The value is a quantitative measurement generally for vicinal coupling. This is 1, 2, 3, 4 adjacent. It is observed at 7 hertz. 1, 2, 3, 4 cis olefin. It is observed at 10 hertz. Now,
when they are attached to the different plane, it is called it as trans-olefin, and that's why J value is 15 Hertz. J-vinyl coupling, that is nothing but in olefin. In olefin, generally the carbon is attached to the two protons, but their environment is different. Then it is called J-vinyl coupling, and its J value or coupling constant is 2 Hertz. Similarly, the coupling constant are observed when the benzene ring having ortho, meta, and para disubstituted proton. One group, here also different group, then these two protons are non-equivalent, and they can observe the coupling constant, that they can observe doublet, and that coupling constant or the distance between that two peak is 8 Hertz. So when we can measure this, we can observe at which position this proton, why the coupling constant is required. आता तुम्ही स्प्लिटिंग पॅटर्न पाहिला, सिंगलेट, डबलेट, ट्रिपलेट, क्वार्टेट. परंतु जेव्हा स्ट्रक्चर मोठं असतं, जेव्हा मोलिक्यूल मोठा असतो, when the molecule is large or there are number of different protons are there, then that signals are merged. At that time, which proton is for which carbon, that can be find out by using this coupling constant. So coupling constant plays very important role, that out of these two, which proton is present, then we can observe or we can measure the value or distance between these two on with the help of signals, whether they can observe doublet or triplet. That distance is measured, which is observed on the spectrum. We can measure this distance, then we can use the value of instrument, and when we can multiply by this delta value, we can observe the coupling constant J. And if it is 8 Hertz, then we can sure call it as it is ortho dicoupling. And when the value is just 2 Hertz, then we can say that it is meta. And when it is very large, very less than 0, then we can call it as para coupling, para substituted. So such kind of pattern is observed over here. Now, it is analytic position, that is vicinal 1, 2, 3, 4, and they are having different environment, so they can be easily formed as a vicinal coupling, and that range is 6 to 8 Hertz. So here observed vicinal coupling is 7, that is free rotation. Here is no rotation because of the allylic position, sp2 carbon is there, so we cannot observe such kind of splitting is there. So the such kind of splitting pattern we can observe in this case. So coupling constant we have to just I have one question, sir. Sir, is it depend on the stability? pattern. Is it depend on the stability or electronegative element? No, that depend upon the which kind of coupling is there, whether it is vicinal, geminal, or long range, whether they are present on which position. So that we have to find out on the basis of spectrum. So when we can take the spectrum, there are so many signals we have obtained. If complicated structure of molecule is there, not like a simple ethanol, methanol, ethyl acetate, they are already separate. But in aromatic region, or when there are such kind of coupling is present, then we have to find out the distance. We have to measure the distance of each peak. And on the basis of that distance and the instrument on which we have carried out this experiment, suppose it is 300 megahertz instrument, whether it is 200 megahertz instrument, then we have to multiply by this value. We can find out the coupling constant J. And when we can measure the coupling constant, we can say that this signal gives the doublet or triplet, or whether it is vicinal or geminal coupling. So such kind of pattern is observed by using that values. So that's why we have to find out the values, because these values are given in the, even when we can solve the problem for vicinal coupling, the values are 6 to 8 or 6 to 10. Geminal coupling 0 to 2. You have to remember that. And when that value is given, you can say that this is a geminal coupling 0 to 2.
When the range is given J, capital J, coupling constant, that is nothing but the distance between the two peak of doublet, triplet, quartet. And that pattern, because there is not a single proton is there are so many protons are present in a molecule. So it can having a different environment. So each proton, which having the non-equivalent adjacent carbon proton, always that can give splitting. Right? And that's why they can use a different signal. And on spectrum, it is very difficult to understand. At that time, coupling constant value plays very important role. If the Z value or J value is 0 to 2, then we can say that it is a geminal coupling because they are attached to one and the same carbon atom. And when the range is 7 to 8 or 6 to 10, then we can say that they are vicinal coupling, that is 1,4 coupling. And when that range is more than that which is observed in the olefin, because of the sp2 carbon, the J value is increases, that can use corresponding J values corresponds to cis olefin and trans olefin. Cis olefin मध्ये आपण value we have observed around about 7 to 12 hertz, while for just you can observe over here the value that we have given. For vicinal it is 0 to 10. This is vicinal. Axial equatorial is there. This is vicinal 0 to 7. When they are in cis, generally they are observed. Hello. हाँ सर माझं आता लेक्चर चालू आहे. आपण एक नंतर आपण बसूयात किंवा 1:30 वाजता जरा एक OIT ला किंवा केमिस्ट्रीला मग आपल्याला काय लिखाण राहिले का बघू नाही तर मग तिथे मी पीसी घेऊन येईल. ठीक आहे. Now, in this case, we have observed this is the cis olefin, and these two protons are vicinal proton, that is 1, 2, 3, 4, but they are having the Z value 5 to 14 or 5 to 13, not more than that. So, if in the olefin there are no doubt two protons are there, but whether they are cis or trans, how we can find out? So, the coupling constant J plays very important role. Because of this value, you can easily find out whether olefinic protons, because they are observed in the same delta value near about 5 to 6, and there are three kind of protons are present in the olefin, whether they are cis, trans or geminal. Now how we can find out whether this HA, now if the J value is 0 to 2 or 0 to 3, that indicate they are geminal, or that indicate they are attached to same carbon atom. When J value is 5 to 14 or 5 to 12, that indicate they are cis, and that value is more than 13 to 18, that indicate they are trans. So by using this, we can easily find out whether the proton is cis proton, trans proton, or they are attached to the same carbon, because as they are olefinic, they are generally observed in the same range, 5 to 6 delta, and at that time it is very difficult to know which proton is at which position. And that's why coupling constant plays very important role to show the exact position. Same kind of problem we have observed in the disubstituted aromatic protons. In disubstituted aromatic protons, we have observed orthodisubstituted, metadisubstituted, and paradisubstituted. If their environment is different, how we can find out? They can be easily find out by using only coupling constant, that is J value. When these two protons, this is HA and this is HB, because their environment is different. When we can take disubstituted, okay, we can take disubstituted. At that time, this distance is suppose 7 to 10 hertz, then we can call it as it is orthodisubstituted. And when that distance is 1 to 2.5, then we can say that it is meta. And when it is
less than that, then we can call it as para-disubstituted. It is para-disubstituted. So in this way, we can easily find out whether they are disubstituted, and if they are disubstituted, whether they are in the ortho position, meta position, or para position. Generally, delta value or chemical shift value we have find out by using the formula delta is equal to the distance between the, or the frequency between the TMS and that of sample, delta mu, divided by the frequency of instrument. So when the frequency of instrument we know, we can multiply by the delta value, we can find out the J value very easily. So such kind of pattern we can observe on the spectrum. म्हणजे आपल्याला हे जे काय व्हॅल्यू फाइंड आउट करायच्या आहेत त्या व्हॅल्यू सर्व स्पेक्ट्रम वरनं फाइंड आउट करायच्या आहेत. त्या व्हॅल्यू आपल्याला कुठेही डायरेक्ट फाइंड आउट करता येत नाही. हे स्पेक्ट्रमचे जे सिग्नल्स आहेत, दॅट सिग्नल्स वी हॅव टू ऑब्झर्व, वी हॅव टू डिस्टन्स, मेजर द डिस्टन्स, देन अँड देन ओनली वी कॅन ऑब्झर्व द. आपल्याला तिथं करून घ्यावा लागेल. आणि मग नाही म्हणून तर ते दिलेत ना 3, ते जे दिलेत ना त्यातल्या एकाची प्रिंट काढावं लागेल मॅडम. 20 पानांची जी सांगितली ती. Okay, splitting pattern, did you understand? Yes or no? अरे समजलं का? हा सर समजलं. हा, मग तुम्ही ह्या कपलिंग कॉन्स्टंटच्या ज्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत आता, या सर्व लक्षात ठेवणं गरजेचं आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या. तो एक कोणतरी प्रश्न आहे, प्रिंट काढावा लागेल. आणि कोरा आहे ना तिथेच. हा एक इथंच 3 खाली एकत्र आहे. आपल्याला दोन्ही काढायला लागते. त्यांच्याकडे पेजेस आहेत का विचारा. हा एक काढूया आणि तो एक काढूया. काढूया पाठपट. एक रेफरन्स त्यांनी भरलेला बघायला पाहिजे, एक आपला भरावा लागेल. आणि आपला भरला की तिथे काही चुका निघतील ते त्यांना टाईप करायला सांगितलं, ब्लॅक पेनने करायला सांगितलं, टाईप करावं लागेल. आणि फोटोची साईज दिलेली ते उद्यापर्यंत गेलं पाहिजे. ऑनलाईन भरायचं माहित नाही ते ह्याला विचारायचं, त्याला विचारून. फोटोची साईज फोटो साईज आपल्याला ऑनलाईन भरायचं, फोटो साईज लागणार आहे. त्यांनी चिटकवायला सांगितलंय ना, तो पेस्ट कलर 2/3.5 त्यांना विचारा की सचिनला. नाही ना तिथे सचिन. आणि हे मिसा सचिनला फोन करा, ह्याची प्रिंट तर काढून घ्या. पलीकडे प्रिंट काढून आपल्याला काय माहिती बघतो की तेवढी चेक करू. आपली माहिती बघायची आज. ठीक. परदेशी घेऊन दाखवा. ओके, कपलिंग कॉन्स्टंट समजलं का सगळ्यांना? ह्या व्हॅल्यू लक्षात ठेवा. आणि मग आता आपल्याला ह्या व्हॅल्यू तुम्हाला जर दिल्या असतील प्रॉब्लेम मध्ये, तर प्रॉब्लेम कसे सोडवायचे ते आता आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. ठीक आहे. ते सर्व थिअरी आता आपण या ठिकाणी कव्हर केलेले केमिकल शिफ्ट व्हॅल्यू आपण पाहिलेले आहे. ते त्याच्या जोडीला आता कपलिंग कॉन्स्टंट पाहिलेला आहे. सर्व एक्झाम्पल आपण त्या ठिकाणी आता ओळीने घेणार आहोत. म्हणजे मग आपल्याला त्या ठिकाणी कसं कॅल्क्युलेट करायचं हे तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे. हा बोला. त्या जेचे व्हॅल्यूज स्टँडर्ड होत्या का फॉर्म्युला? नाही, ह्या ज्या आहेत त्या ह्या स्टँडर्ड आहेतच.
आणि आपण कसं फाइंड आउट करायचं हे तुम्हाला सांगितलं. आता जनरली कपलिंग कॉन्स्टंटच्या व्हॅल्यू ज्या आहेत, आता ऍट द लेवल ऑफ TYBSC तुम्हाला फॉर्म्युल्यामध्ये जेच्या व्हॅल्यू दिलेल्या असतील, मग कोणत्या लक्षात ठेवायच्या? आता मी तुम्हाला ज्या सांगितल्या, ऑर्थो कपलिंग, मेटा कपलिंग, पॅरा कपलिंग आहे का ऍरोमॅटिक रिजन मध्ये, तर ह्या व्हॅल्यूवरनं लक्षात ठेवा. 8, 2, 0 असेल तर त्याच्यानंतर सिस ट्रान्स मोस्टली कुठे लागते व्हॅल्यू? ओलेफिनिक प्रोटॉन्स, सिस ट्रान्स. मग सांगता 10च्या आसपास असेल तर सिस, 13च्या पुढे गेलं 13 ते 18 म्हणजे समजा 15 आले असेल तर आपण काय म्हणू शकतो? ट्रान्स. आणि ते जर एकाच कार्बनला असतील ओलेफिन मध्ये तर 2. म्हणजे ह्या जे व्हॅल्यूवरनं आपल्याला कळणार आहे सिस एका ट्रान्स एका जेमिनल आहे. अदरवाइज इट इज व्हेरी डिफिकल्ट. अलग लक्षात, कारण हे दोन्ही सिग्नल एकाच ठिकाणी येणार आहेत ना. हा सर. हा, मग त्याची जी व्हॅल्यू आहे ओलेफिनची, आता ओलेफिनची व्हॅल्यू आपण ऑलरेडी दिलेली आहे पॉवरती. येतात साधारणतः व्हिसिनल प्रोटॉन्स वगैरे 4.6 to 5.7 म्हणजे साधारणतः 4.5 to 6 च्या दरम्यान, म्हणजे जसं आपण मगाशी म्हटलं तिथे ते सिग्नल येणार आहेत. मग त्यातला कोणता सिग्नल हा सिस आहे, कोणता ट्रान्स आहे, कोणता त्याच कार्बनला अटॅच आहे, हे फाइंड आउट करण्याचं काम जे आहे ते आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. आलं लक्षात? साधारणतः आपण इथे रेंज दिली पहा 4.6 to 5.7, ॲरोमॅटिक 6.5 to 8.5. मग त्यातला कोणता आहे, कोणता त्या ठिकाणी ऑर्थो आहे, कोणता मेटा आहे, कोणता पॅरा आहे, प्रोटॉन, हे फाइंड आउट करण्याकरता जे व्हॅल्यू लागतात कपलिंग कॉन्स्टंट. म्हणून हा जो सिग्नल आपण इथं दिलेला आहे हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एवढेच आहे, जास्त नाही, खूप सोपं आहे. जर ते एकाच कार्बनला अटॅच असतील तर 0 to 2, जर ते शेजारच्या कार्बनला असतील तर 7 हर्ट्ज. म्हणजे जनरली व्हिसिनल कपलिंग हे बऱ्यापैकी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे. हा सर. हा, म्हणजे आता आपल्याकडे सर्व व्हॅल्यूज त्याच्या जोडीला असलेले कपलिंग कॉन्स्टंट, स्प्लिटिंग पॅटर्न आपण सगळं आता पाहिलेला आहे. म्हणजे 1 बॉन्ड कपलिंग, 2 बॉन्ड कपलिंग, त्याच्यानंतर लॉंग रेंज कपलिंग, आणि त्या ज्या व्हॅल्यू दिलेल्या असतात कॅपॅसिटी ऑफ बॉन्डिंगच्या, त्या जे हर्ट्जच्या व्हॅल्यू आपण सर्व दिलेल्या आहेत त्या ठिकाणी. आणि त्यानुसार आता आपल्याला कॉमन प्रॉब्लेम जे आहेत ते पाहायचे. आणि मग प्रॉब्लेम झाले की हा टॉपिक NMRचा जो आहे आणि कंबाईन प्रॉब्लेम त्याच्या जोडीला आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे आपल्याला थोडेसे लेक्चर जास्त लागणार आहेत. आणि तो जो पॅटर्न आहे तो पॅटर्न आपण एक्स्ट्रा लेक्चर मध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये तो घ्यावा लागेल. ठीक आहे. जे व्हॅल्यूज तुम्हाला मिळाल्यात टाईप कळालेत, पास्कल ट्रायंगल कळालंय, स्प्लिटिंग कसं होतं ते समजले, वेगवेगळे प्रॉब्लेम आपण त्यामध्ये पाहिले. आता त्याच्या जोडीला आपण पुढचे जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला चेक करायचंय की साइट्स ऑफ अनसॅच्युरेशन मोलिक्युलर फॉर्म्युला, जनरली आपल्याला मोलिक्युलर फॉर्म्युला किंवा डिस्टिंग्विश ह्याच्यामध्ये आपल्याला कंपॅरिझन विचारलं जातं. तर त्या पद्धतीनं आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे लागतील.
आता आपण त्या ठिकाणी पाहूयात. जर समजा प्रॉब्लेम साठी आपल्याकडे काही पॅटर्न आहे का, नसेल तर तो ऍक्च्युली गेल्या वर्षी आपण त्यानंतर ऑफलाईन लेक्चर झाल्यामुळे आपण ते प्रॉब्लेम जे आहेत ते त्या ठिकाणी घेतलेले होते. थोडस कपलिंग कॉन्स्टंटचा कन्सेप्ट आपण थोडासा अजून त्या ठिकाणी समजून घेऊ, जेणेकरून जर काही शंका त्यामध्ये वाटत असतील तर आपण समजून घेता येईल. फक्त मोस्ट कॉम्प्लिकेटेड जो पार्ट आहे तो पुढे पीजी साठी येतो. आता तुम्हाला सिंपल जो पॅटर्न आहे तो समजण्याकरता आपण त्या ठिकाणी जे व्हॅल्यूज आहेत त्या कशा कॅल्क्युलेट केल्या जातात ते दाखवूयात. एक 2 मिनिटं फक्त तुम्हाला कपलिंग कॉन्स्टंट आहे की उद्याच्या लेक्चरला आपण ऍक्च्युली प्रॉब्लेमला सुरुवात करूयात आणि ते प्रॉब्लेम जे आहेत ते कंटिन्यू त्या ठिकाणी होतील. आता फक्त कपलिंग कॉन्स्टंटच्या बाबतीतला पॉइंट जो येतो शेवटचा आणि तेव्हा आता या ठिकाणी पीपीटी दिसते ही. हो सर. साधारणतः कपलिंग कॉन्स्टंट जे असतात हे फाइंड आउट करत असताना हे पहा, HA आणि HB हा
एक्सचेंज आपण ह्या ठिकाणी केला. ॲरोमॅटिक रिजन मध्ये केमिकल शिफ्ट पाहत असताना समजा आपण या ठिकाणी ह्याचं नेचर पाहिलं. 1,2-डायक्लोरोबेन्झीन. 1,2-डायक्लोरोबेन्झीन मध्ये हे एन्व्हायरमेंट वेगळं आणि हे एन्व्हायरमेंट वेगळं आहे. म्हणून आपल्याला ह्यांचा कपलिंग कॉन्स्टंट काढत असताना जे व्हॅल्यू जी आहे ही फाइंड आउट करावी लागते. आणि ही व्हॅल्यू आता हा कोणता प्रोटॉन हा जवळ आहे, कोणता लांब आहे, ही व्हॅल्यू. आणि ह्यामध्ये हा ह्याचं नेचर वेगळं आहे, ह्याचं नेचर वेगळं आहे. ही व्हॅल्यू जर आपण फाइंड आउट केली तर आपल्याला कळेल की ऑर्थो सबस्टिट्यूटेड येतात. मग आपल्याला व्हॅल्यू साधारणतः 8च्या मध्ये आली तर ही तुम्ही सांगू शकता ऑर्थो. आणि ह्या दोघांचं कपलिंग असेल ते मेटा. म्हणजे ह्याला सिग्नल मिळत असताना आपल्याला ह्या पद्धतीनं सिग्नल मिळणार आहे. इथे पहा तसं ह्या ठिकाणी ह्याचं एन्व्हायरमेंट वेगळं दिलेलं आहे. हे जेमिनल कपलिंग आले कारण एकाच कार्बनला HA आणि HA डॅश. त्या एन्व्हायरमेंट वरनं त्याचं नेचर वेगळं राहतं. आता इथे आपण दोन वेगळे का दिले HA आणि HB? कारण ह्याच्या पोझिशन मध्ये हा क्लोरीन आणि हा हे एन्व्हायरमेंट वेगळं येतं. आणि मग आपल्याला असे कॉम्प्लेक्स मिळतात. मग सिग्नल कशाचे आहेत हे ओळखण्याकरता जे व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू लागते. जे जर डेल्टा न्यू इज इक्वल टू जे व्हॅल्यू जी काढतो when it is greater than 6 we can observe a simple pattern and when that value is less than 6 then we can say that it is a complex pattern. हा कॉम्प्लेक्स पॅटर्न मिळतात. हा कशाचा सिग्नल आहे हे फाइंड आउट करायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी जे व्हॅल्यू फाइंड आउट करणं गरजेचं आहे. 5 मिनिट संपलं. जे प्रिंट करायचं जेवण करून तुमची शाही संपलेलीच येते. शाही संपले वाटतं. किती काढा की लगेच. हे पाहता ह्या ठिकाणी JHB ह्या एक्झाम्पल मध्ये 1,1-डायक्लोरो प्रोपेन आहे. मग याचं एन्व्हायरमेंट काय आहे हे जेव्हा आपण पाहतो तेव्हा JHB आणि JHA ह्या व्हॅल्यूज आहेत. ह्याचं सिग्नल पाहताना हा काय 1, 2, 3, 4 व्हिसिनल आहे. 1, 2, 3, 4 हे व्हिसिनल आहे. मग आपल्याला ह्याचं नेचर हे मिळतं डबलेट ऑफ डबलेट. आपल्याला एक्सपेक्टेड काय 3 अधिक 4 पण तो पॅटर्न आपल्याला तसा मिळत नाही. हे 3 आणि 1 4, 4 अधिक 1 5 क्विंटेट मिळायला पाहिजे. परंतु तो क्विंटेट असा येत नाही. 1 2 3 4 5 1 2 3 4 5. कपलिंग ऑफ HA स्प्लिट इच डबलेट इंटू क्वार्टेट. परंतु ह्या ठिकाणी काय देतो तो डबलेट देतो आणि ह्या डबलेटला पण त्या ठिकाणी डबलेट ऑफ डबलेट मिळते. म्हणून कॉम्प्लेक्स जे मिळतात हे शोधण्याकरता आपल्याला कपलिंग कॉन्स्टंट जे हा महत्वाचा राहतो. अर्थात हे तुम्हाला आता नाही परंतु पुढे जाऊन तुम्हाला हे फाइंड आउट करावं लागतं. आता CH चा पॅटर्न जो आहे हा ट्रिपलेट मिळाला. डबलेट 2+1 ट्रिपलेट आहे. ह्याच्या ठिकाणी मात्र एक कॉम्प्लेक्स आला आणि हा CH3 ला काय मिळणार आहे शेजारी 2च प्रोटॉन आहेत नॉन इक्विव्हॅलंट 2+1 क्वार्टेट ट्रिपलेट 1:2 3:1 आणि त्यांची जी व्हॅल्यू किती 7 हर्ट्ज. हे डिस्टन्स मेजर केले की कळून जाईल. परंतु हितला जो CH2 आहे हा CH2 मात्र कॉम्प्लिकेटेड येतो. मग हे नेचर जे आहे हे नेचर आपण कसं फाइंड आउट केलं 1 2 3 4 आणि 1 2 3 4. सुरुवातीचं एकाचं डबलेट आणि नंतर 3चं क्वार्टेट 3+1. मग क्वार्टेट आपल्याला ह्या ठिकाणी 7 हर्ट्ज आणि ट्रिपलेट ऑफ क्वार्टेट ह्या ठिकाणी आपल्याला मिळाली. हे कॉम्प्लेक्स आपल्याला त्या पॅटर्न जो असतो हा ह्या ठिकाणी पाहायला मिळतो. हा कॉम्प्लिकेटेड पॅटर्न येतो. एवढ्या डिटेलमध्ये आपल्याला जायचं नाही. फक्त ज्या कॉमन व्हॅल्यू सांगितलं तुम्हाला आता तेवढ्या मात्र तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं. तेवढ्या लक्षात ठेवा. बाकी जे प्रॉब्लेम येतात ते आपल्याला फाइंड आउट करावे लागतील. ठीक आहे. जे कॉमन प्रॉब्लेम आहेत स्प्लिटिंग पॅटर्न मधले हा डबलेट हा ट्रिपलेट क्वार्टेट परंतु ह्यांचं जर नेचर वेगळं आलं हे जर दोन नॉन इक्विव्हॅलंट असतील शेजारचे सुद्धा HA च्या शेजारचे HB आणि HB डॅश म्हटलंय का कारण ह्यांचं नेचर वेगळं आहे. तर मग त्या ठिकाणी आपल्याला काय मिळेल ह्याची डबलेट आणि ह्याची डबलेट म्हणून डबलेट ऑफ डबलेट मिळाल. हे जे नेचर आहे ऍक्च्युली ट्रिपलेट मिळायला पाहिजे परंतु हे दोन्ही वेगवेगळे आहेत म्हणून आपल्याला डबलेट ऑफ डबलेट मिळाली म्हणून DD म्हटलंय. एक्सपेक्टेड ट्रिपलेट आहे 2+1. इथं एक्सपेक्टेड काय येत आहे
ही एक डबलेट वेगळी, ही एक डबलेट वेगळी, कारण ह्याचं नेचर वेगळं, ह्याचं नेचर वेगळं. मग हा जेव्हा HA चा सिग्नल पाहू तेव्हा मात्र आपल्याला काय मिळेल, डबलेट ऑफ डबलेट. हा जो पॅटर्न असतो तो कॉम्प्लिकेटेड पॅटर्न ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर आपण नेक्स्ट याच्यामध्ये सिंपल प्रॉब्लेम कसे सोडवायचे हे त्या ठिकाणी पाहू. आता आपण पास्कल ट्रायंगल पाहिलं, पास्कल ट्रायंगलच्या मध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी नेचर पाहिलेलं आहे, कसे सिग्नल दिसत आहेत ते. कपलिंग कॉन्स्टंट पाहिलं, 1 बॉन्ड, 2 बॉन्ड, 3 बॉन्ड. ठीक आहे. लॉंग रेंज मध्ये 5 बॉन्डचे येतात, त्याची व्हॅल्यू खूप कमी आहे. हे सगळा पॅटर्न आपण आता पाहिलेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला पुढे सिग्नल जे आहेत ते प्रॉब्लेम जे आहेत, म्हणजे उद्यापासून प्रॉब्लेम सुरू होतील. उद्याच्या लेक्चरला A असेल, B असेल, प्रेझेंटी मात्र सगळे असणं गरजेचं आहे. ठीक आहे.